प्लीज बऱ्या ऊद लागले आता खाती दिले ते लावू ना मरे कळ्यान ओढतायला ओढते का कळ्यान ओढ होती होती भेटी घाला होती कोणाची काली भाईची ते फोटो बरे येतात मेन शेडीला मरते आणि सेपरेट झाला कधी भेटीन वचूंक सुद्धा म्हटलं सर मेन त्या टायमात धरलं त्यांनी त्यांना मेळपत नव्हतो त्यांना तर सुटलेला बेस्ट आहे रे बाबू बाबू तू घोडे होता ना रे सका खटी लाव चल रे चल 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 रे वाव कधी पाहिजे घाल नका भेटते हा रस्त्यावर रे